हॅलो स्टुडंट्स, तर आपण व्हेक्टर या चॅप्टरची स्टडी करत आहोत आणि या चॅप्टरमध्ये आपण व्हेक्टर प्रॉडक्ट या कन्सेप्टपर्यंत पोहोचलेलो आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेक्टर प्रॉडक्टवर डिपेंड असणारं काही क्वेश्चन्स घेतलं होतं, जे 5.4 होते आणि त्यापैकी आता काही क्वेश्चन जे उरलेले आहेत त्यांना आपण आता या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया. क्लिअर? चला तर आजच्या लिहा ह्या व्हिडिओचं फर्स्ट क्वेश्चन. काय क्वेश्चन आहे? फाइंड यू बार डॉट व्ही बार इफ मॉड ऑफ यू बार इक्वल टू 2, मॉड ऑफ व्ही बार इक्वल टू 5 अँड मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बार इक्वल टू 8. तुम्हाला मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बार दिलेला आहे, मॉड ऑफ व्ही बार दिलेला आहे आणि यू बार डॉट व्ही बार काढायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला माहिती पाहिजे की मॉड यू बार डॉट व्ही बारचा फॉर्म्युला काय होतो. सो यू बार डॉट व्ही बारचा फॉर्म्युला होतो मॉड ऑफ व्ही बार कॉस थीटा. पण तुम्हाला कॉस थीटा माहिती नाही, मग कॉस थीटा फाइंड करावा लागेल आणि दिलेल्या डाटा जो आहे त्या डाटाचा यूज करून तुम्हाला कॉस थीटा फाइंड करावा लागेल. बरोबर? आता दिलेल्या डाटाचा यूज करून कॉस थीटा कसं फाइंड केलं जाईल हा लक्ष द्या. मला सांगा, क्वेश्चनमध्ये दिलेला आहे तुम्हाला मॉड ऑफ यू बार इक्वल टू 2, नंतर दिलं आहे तुम्हाला मॉड ऑफ व्ही बार इक्वल टू 5 आणि नंतर दिलेलं आहे मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बार इक्वल टू 8. बरोबर? ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहेत. आता यांची हेल्प घेऊन तुम्हाला आधी कॉस थीटा फाइंड करावं लागेल, तेव्हाच डॉट प्रॉडक्ट फाइंड करता येईल. आता लक्षात ठेवा, मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बारच्या फॉर्म्युल्यामध्ये कॉस थीटा येत नाही, साईन थीटा येतो. तर आधी साईन थीटा फाइंड करायचं, साईन थीटा आल्याच्या नंतर मग कॉस थीटा फाइंड करायचं. क्लिअर? चला लक्ष द्या. काय होणार रे? तर देअरफोर आपल्याला माहिती आहे मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बार म्हणजे दोन व्हेक्टरचा जर क्रॉस प्रॉडक्टचा मॅग्निट्यूड काढायचं असेल तर त्याचा फॉर्म्युला होतो मॉड ऑफ यू बार मॉड ऑफ व्ही बार साईन थीटा. सो देअरफोर साईन थीटा इक्वल टू लेफ्ट हँड साईडला आहे मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बार आणि हा जो टर्म आहे इकडे त्याच्या डिवाइडमध्ये. सो मॉड ऑफ यू बार मॉड ऑफ व्ही बार हो ना. मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बारची व्हॅल्यू काय दिलेली आहे क्वेश्चनमध्ये? 8. डिवाइडमध्ये मॉड ऑफ यू बार दिलेला आहे तुम्हाला 2 आणि मॉड ऑफ व्ही बार दिलेला आहे 5. सो साईन थीटा इक्वल टू फाइंड करतो जर म्हटलं तर ह्या 2 8 डिवाइड होतो 4 टाइम्स, म्हणजे साईन थीटाची व्हॅल्यू काय येणार रे? 4 डिवाइडेड बाय 5. काय येणार? 4 डिवाइड बाय 5. बरं, साईन थीटा जर निघाला तर ऑब्व्हियसली कॉस थीटा इझिली काढता येणार. काय होणार बघा, लक्ष द्या. आपण ट्रिग्नॉमेट्री ह्या चॅप्टरमध्ये स्टडी केलं होतं, कॉस थीटा इक्वल टू फॉर्म्युला होतोय अंडर रूट ऑफ 1 - sin² θ. कॉस थीटा इक्वल टू काय होतोय? अंडर रूट ऑफ 1 - sin² θ. सो अंडर रूट ऑफ 1 - साईन थीटाची व्हॅल्यू काय दिलेली आहे? 4/5. पण त्याचं काय आहे? स्क्वेअर. तर काय होणार? स्क्वेअर होणार. सो इक्वल टू अंडर रूट ऑफ 1 - 4² 16, 5² 25 मिळणार. सो इक्वल टू अंडर रूट ऑफ 25 - 16 9/25. अरे मिळणार की नाही? 25 मल्टिप्लाय करा, 25 मल्टिप्लाय केला तर 25 - 16 किती होणार? 9 होणार. 9/25. सो देअरफोर कॉस थीटा इक्वल टू काय राहणार? 3/5. काय मिळणार? 3/5 कॉस थीटा मिळालं. ऑब्व्हियसली कॉस थीटा जर मिळालं जर असेल तर तुम्हाला डॉट प्रॉडक्ट इझिली काढता येणार. सो नाव यू बार डॉट व्ही बार इक्वल टू काय फॉर्म्युला होतो डॉट प्रॉडक्टचा? मॉड ऑफ व्ही बार डॉट प्रॉडक्ट असल्या कारणामुळे काय लिहिणार? कॉस थीटा. काय लिहिणार? कॉस थीटा. असं जर लिहिलं तर मला सांगा मॉड ऑफ व्ही बारची व्हॅल्यू किती? 2. मॉड ऑफ व्ही बार किती? 5. आणि कॉस थीटा किती आलं रे? 3/5. 3/5. बरोबर? जर 3/5 कॉस थीटा जर होतं तर 5 आणि 5 तर कॅन्सल होणार आणि यू बार डॉट व्ही बार इक्वल टू 2 × 3 किती मिळणार? 6. किती मिळणार? 6.
तुम्हाला जो फाइंड करायचा होतं यू बार डॉट व्ही बार, तर यू बार डॉट व्ही बार जी व्हॅल्यू आली किती 6. क्लिअर? अरे क्लिअर, चला लिहून घ्या. बरं चला लिहा रे, सेम टू सेम एक क्वेश्चन आहे तो लिहा. काय नेक्स्ट क्वेश्चन बघा, सेम टू सेमच आहे, फक्त तिथे यू बार डॉट व्ही बार होता, इथे ए बार डॉट बी बार आहे. फाईन, ए बार डॉट बी बार इफ मॉड ऑफ ए बार 5, मॉड ऑफ बी बार 13 अँड मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार 25, हा तुम्हाला फाईंड करायचा आहे. आता हा जर फाईंड करायचा असेल तर कसं फाईंड करायचं? सो व्हेरी सिम्पल, याला जर फाईंड करायचं असेल तर आता जसं केलं होतं आपण, सेम टू सेम सॉल्व्ह करायचं. आधी साईन थीटा निघेल, साईन थीटा निघाल्याच्यानंतर कॉस थीटा काढायचं, आणि कॉस थीटा काढल्याच्या नंतर तुम्हाला काय मिळेल? ए बार डॉट बी बार. सो ए बार डॉट बी बारची व्हॅल्यू मिळेल तुम्हाला 60. किती मिळेल? 60. तर काय फाईन करणार तुम्ही? 60 फाईन करायचं. करता येईल? ओके, चला हा तुम्ही होमवर्क करून घ्या. बरं लिहा रे नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फाईन मॉड ऑफ यू बार क्रॉस वी बार इफ मॉड ऑफ यू बार इक्वल टू 10, मॉड ऑफ वी बार इक्वल टू 2 अँड यू बार डॉट वी बार इक्वल टू 12. क्लिअर? सेम टू सेम करायचं आहे जसं आतापर्यंत केलं आपण तसंच, फक्त डिफरन्स एवढं आहे की तुम्हाला इथे आता मॉड ऑफ यू बार क्रॉस वी बार काढायचं आहे आणि मॉड ऑफ यू बार डॉट वी बार दिलेला आहे. मॉड ऑफ यू बार डॉट वी बार वरून आधी कॉस थीटा निघेल. कॉस थीटाचा फॉर्म्युला लावायचं, कॉस थीटा इक्वल टू अंडर रूट ऑफ 1 साइन स्क्वेअर थीटा, सॉरी साइन थीटा लावायचं, कारण कॉस थीटा निघेल तर साइन थीटा फाइंड करावा लागेल. साइन थीटा इक्वल टू अंडर रूट ऑफ 1 कॉस स्क्वेअर थीटा, आणि त्यामधून तुम्हाला साईन थीटा निघेल. साईन थीटा निघाल्याच्या नंतर मॉड ऑफ यू बार क्रॉस वी बार इक्वल टू मॉड ऑफ यू बार मॉड ऑफ वी बार साईन थीटा, हा फॉर्म्युला होणार. आणि हा फॉर्म्युला लावल्याच्या नंतर मग तुम्हाला याचं अँसर मिळेल की मॉड ऑफ यू बार क्रॉस वी बार काय होतोय. क्लिअर? बरं, तो अँसर तुम्हाला मिळेल, किती मिळेल बघा, हां तर 16 मिळेल याचं अँसर. काय मिळणार? 16. मॉड ऑफ यू बार क्रॉस व्ही बार इक्वल टू तुम्हाला मिळणार 16. क्लिअर? ओके, तर अशा टाईपने हा क्वेश्चन तुम्हाला करायचा आहे. ओके बर, लिहा रे नेक्स्ट क्वेश्चन. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. प्रूव दॅट ट्वाईस ब्रॅकेटमध्ये ए बार मायनस बी बार क्रॉस ट्वाईस ए बार प्लस बी बार इक्वल टू 8 टाइम्स ऑफ ए बार क्रॉस बी बार, हा तुम्हाला प्रूफ करायचा आहे. आता कसं करायचं प्रूफ तर लक्ष द्या. मोठी साईड कन्सिडर करा, मोठी साईड म्हणून मी लेफ्ट हँड साईड कन्सिडर करतो. सो एल एच एस इक्वल टू ट्वाईस ए बार मायनस बी बार क्रॉस ट्वाईस ए बार प्लस बी बार होणार. आता याला सॉल्व जर करायचं असेल तर इथे लावावं लागणार प्रॉपर्टी. आता तुम्हाला ज्या प्रॉपर्टीज लिहून दिलं होतं त्या प्रॉपर्टीमध्ये 2-3 नंबरची जी काही प्रॉपर्टी असेल ती प्रॉपर्टी लावायची आहे. आता प्रॉपर्टी लावायच्या वेळी तिथे प्रॉपर्टी होती, प्रॉपर्टीज बघा वेक्टर प्रॉडक्टच्या, एम ए बार क्रॉस एन बी बार, एम ए बार क्रॉस एन बी बार असं जर असेल तर त्याचा प्रॉपर्टीचा अँसर होतोय एम इंटू एन ए बार क्रॉस बी बार, एम इंटू एन ए बार क्रॉस बी बार. त्याच प्रॉपर्टीची हेल्प घेऊन त्याला लिहून घेतो इथे प्रॉपर्टी कोणती लावणार आपण. एम ए बार क्रॉस एन बी बार इक्वल टू एम एन ए बार क्रॉस बी बार अशी प्रॉपर्टी आहे. याच प्रॉपर्टीची हेल्प घेऊन मी काय करणार, एमच्या ठिकाणी 2 आहे तर 2 इंटू एनच्या ठिकाणी 2 आहे तर 2 आणि इथे लिहिणार ए बार. ए बार म्हणजेच कोण आहे? ए बार मायनस बी बार क्रॉस बी बार म्हणजेच कोण आहे? ए बार प्लस बी बार. बरोबर? सो 2 × 2 काय होणार? 4 इंटू ब्रॅकेटमध्ये ह्या दोघांचं क्रॉस प्रॉडक्ट करायचं. आता क्रॉस प्रॉडक्ट होतो कसं तर बघा, या फर्स्ट व्हेक्टरने ह्या ब्रॅकेटला क्रॉस प्रॉडक्ट करायचं, नंतर बी बारने ब्रॅकेटला क्रॉस प्रॉडक्ट करायचं. सो ए बारने जर केलं तर ए बार क्रॉस ए बार येणार, प्लस आहे तर प्लस ए बार क्रॉस बी बार. समजलं? तसंच मायनस बी बारने ह्या ब्रॅकेटला क्रॉस प्रॉडक्ट घेणार, तर मायनस बी बार क्रॉस ए बार मायनस प्लस मायनस बी बार क्रॉस बी बार, बी बार क्रॉस बी बार. अरे समजलं? व्हेरी गुड. सो 4 इंटू, बरोबर लक्ष द्या आता,
ए बार क्रॉस ए बार आणि इथे आहे बी बार क्रॉस बी बार. मी प्रॉपर्टी म्हणजे तुम्हाला एक प्रॉपर्टी लिहून दिलेली आहे की जर सेम व्हेक्टर असतील त्या सेम व्हेक्टरचा क्रॉस प्रॉडक्ट हा ऑलवेज काय राहतो, झिरो. सेम व्हेक्टर असतील तर सेम व्हेक्टरचा क्रॉस प्रॉडक्ट काय होतो, झिरो. यामध्ये हे सेम व्हेक्टर असल्या कारणामुळे यांचा क्रॉस प्रॉडक्ट झिरो प्लस ए बार क्रॉस बी बार. आता मला सांगा, इथे जर ए बार क्रॉस बी बार आहे आणि इथे बी बार क्रॉस ए बार आहे, इथे जर ए बार क्रॉस बी बार जर असेल आणि याला जर मी बी बार क्रॉस ए बारला जर इंटरचेंज करून लिहिलं, ए बार क्रॉस बी बार क्रॉस ए बारला ए बार क्रॉस बी बार जर लिहितो म्हटलं, तर फर्स्ट प्रॉपर्टी आहे की जर आपण इंटरचेंज केला तर साइन चेंज होतो. म्हणून त्या प्रॉपर्टीची हेल्प घेऊन मायनसच्या ठिकाणी काय येणार, प्लस. आणि बी बार क्रॉस ए बारला इंटरचेंज केलं तर ए बार क्रॉस काय होणार, बी बार. अँड मायनस सेम व्हेक्टर असल्यामुळे यांचा क्रॉस प्रॉडक्ट काय येणार, झिरो. काय येणार, झिरो. बरोबर. सो 4 इंटू झिरो मायनस झिरो, त्यांना काही विचार करायची गरज नाही, कारण झिरोच आहे. आता बघा, ए बार क्रॉस बी बार प्लस ए बार क्रॉस बी बार मीन्स ट्वाईस ए बार क्रॉस बी बार होणार. सो एल एच एस इज इक्वल टू 4 इंटू टू 8 ए बार क्रॉस बी बार. आणि हीच तुमची काय आहे, आर एच एस आहे. 8 इंटू ए बार क्रॉस बी बार जो, सो एल एच एस इक्वल टू आर एच एस. सो हेन्स काय लिहू शकतो आपण, ट्वाईस ए बार मायनस बी बार क्रॉस ट्वाईस ए बार प्लस बी बार इक्वल टू 8 ए बार क्रॉस बी बार इक्वल टू काय होणार, 8 ए बार क्रॉस बी बार. तर अशा टाईपने तुम्हाला काय करायचं होतं, प्रूफ करायचं होतं. समजलं? ओके, चला लिहून घ्या. बरं, चला लिहा रे नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, फाइंड द एरिया ऑफ अ पॅरालेलोग्राम हुज ऍडजेसंट साइड्स आर ए बार इक्वल टू 2i मायनस 2j प्लस के अँड बी बार इक्वल टू i मायनस 3j मायनस 3k. दोन व्हेक्टर दिले आहेत तुम्हाला, म्हणजे दोन साइड्स दिलेल्या आहेत पॅरालेलोग्रामच्या, ए बार आणि बी बार. ते पण कसे साइड्स आहेत, ऍडजेसंट साइड्स. एक ही साइड्स असेल तर एक ही साइड्स, यांना आपण ऍडजेसंट साइड्स म्हणतो. आता यांचा तुम्हाला एरिया काढायचा आहे. कोणता एरिया काढायचा आहे, तर एरिया काढायचा यांचा एरिया फक्त काय काढायचा आहे, एरिया. बघा, दोन टाईपचं फॉर्म्युला आपण बघितला होता. एक बघितला होता व्हेक्टर एरिया आणि एक बघितला होता ओनली एरिया. जर व्हेक्टर एरिया काढायचं असेल तर त्या दोन साईड्सचं क्रॉस प्रॉडक्ट घ्यावा लागतो. पण फक्त जर एरिया जर काढायचं असेल तर त्याचा मॅग्निट्यूड घ्यावा लागतो. बरोबर. म्हणजे तुम्हाला एरिया ऑफ पॅरालेलोग्राम काढण्यासाठी ए बार क्रॉस बी बारच्या मॅग्निट्यूडची गरज पडेल. म्हणून ए बार क्रॉस बी बारचा मॅग्निट्यूड काढण्यासाठी आधी ए बार क्रॉस बी बार काढावा लागेल. चला फाइंड करूया. क्वेश्चनमध्ये दिलेलंच आहे ए बार इक्वल टू 2i मायनस 2j प्लस के अँड बी बार इक्वल टू i मायनस 3j मायनस 3k. तर ए बार आणि बी बार दिलेलं आहे, ते आपण लिहिलं. आता यांचं काय काढायचं, क्रॉस प्रॉडक्ट. तर ए बार क्रॉस बी बार इक्वल टू काय होतो, कसं काढतो आपण, डिटर्मिनंट ऑफ i j k. त्यानंतर आधी कोण आहे, ए बार, म्हणून आयचं कोएफिशियंट 2 मायनस 2 1, बी बार मध्ये 1 मायनस 3 मायनस 3. बरोबर. सो आय फर्स्ट एलिमेंट आय खालील साईडचे एलिमेंट सोडून द्यायचा, मायनस 2 इंटू मायनस 3 6 मायनस मायनस 3 इंटू 1 मायनस 3 देन साइन मायनस जे खालील साईडचे एलिमेंट सोडून द्यायचं, 2 इंटू मायनस 3 मायनस 6 देन साइन मायनस 1 इंटू 1 1 देन साइन प्लस थर्ड एलिमेंट के खालील साईडचे एलिमेंट सोडून द्यायचं, 2 इंटू मायनस 3 मायनस 6 मायनस 1 इंटू मायनस 2 मायनस 2. बरोबर. अरे बरोबर, बरं. मायनस इंटू मायनस प्लस 6 प्लस 3 9, सो 9 आय होणार. मायनस 6 मायनस 1 मायनस 7 मायनस मायनस प्लस 7 जे होणार. आणि मायनस मायनस प्लस मायनस 6 प्लस 2 मायनस 2 मायनस 2 इंटू प्लस 1 मिळेल.
मायनस मायनस प्लस मायनस सिक्स प्लस टू मायनस फोर मायनस प्लस मायनस फोर के होणार. तर अशा टाईपने तुम्हाला काय मिळणार, ए बार क्रॉस बी बार. काय मिळणार, ए बार क्रॉस बी बार. त्यानंतर याचा आपण काढायचं मॉड, कारण याचीच गरज आहे आपल्याला. तर मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार, जर तुम्हाला क्वेश्चन मध्ये व्हेक्टर एरिया विचारलं असतं तर हा याचं आन्सर झालं असतं, पण तुम्हाला क्वेश्चन मध्ये फक्त एरिया विचारलाय म्हणून याचा मॅग्न्यूट काढणे आवश्यक आहे. मॅग्न्यूट काढतेवेळी अंडर रूट ऑफ आयचा कोएफिशियंट नाईनचा स्क्वेअर प्लस जेचं कोएफिशियंट सेव्हनचा स्क्वेअर प्लस केचं कोएफिशियंट मायनस फोरचा स्क्वेअर होणार. सो इक्वल टू काय मिळणार, अंडर रूट ऑफ नाईनचा स्क्वेअर 81 प्लस सेव्हनचा स्क्वेअर 49 प्लस मायनस फोरचा स्क्वेअर 16. सो अंडर रूट ऑफ तुम्हाला काय मिळेल, तर यांची ॲडिशन करा. काय होणार, 49 प्लस 150, 50 प्लस 8 130, 130 प्लस 16 146, 146 मिळणार. सो नाव तुम्हाला क्वेश्चनमध्ये काय विचारलं आहे, तुम्हाला क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे एरिया ऑफ पॅरालेलोग्राम, एरिया ऑफ पॅरालेलोग्राम बरोबर. आणि एरिया पॅरालेलोग्रामचा फॉर्म्युला होतो मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार. प्रॉपर्टीज मध्ये लास्टला मी हे दोन फॉर्म्युला लिहून दिलेलं आहे. सो एरिया ऑफ पॅरालेलोग्राम होतो मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार, मीन्स देअर फोर एरिया ऑफ पॅरालेलोग्राम इक्वल टू मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार ची व्हॅल्यू किती आलेली आहे, अंडर रूट ऑफ 146. आता पॅरालेलोग्राम म्हटलं तर याचा युनिट येतो स्क्वेअर युनिट. काय ना, स्क्वेअर युनिट बरोबर. तर अशा टाईपने तुम्हाला हा क्वेश्चन करायचं होतं, करताय. व्हेरी सिम्पल क्वेश्चन आहे, फक्त तुम्हाला फॉर्म्युला माहिती पाहिजे, बाकी तर प्रोसेस इझीच आहे, लिहून घ्या. बर, चला लिहावे नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे की फाइंड द एरिया ऑफ अ पॅरालेलोग्राम विथ व्हर्टायसेस के चे कोऑर्डिनेट दिलेलं आहे 1, 2, 3, एल चे कोऑर्डिनेट दिलेलं आहे 1, 3, 6, एम चे कोऑर्डिनेट दिलेलं आहे 3, 8, 6 अँड एन चे कोऑर्डिनेट दिलेलं आहे 3, 7, 3. आता बघा, क्वेश्चन मध्ये तुम्हाला पॅरालेलोग्रामचे चार पॉइंट दिलेले आहेत, चार व्हर्टायसेस दिलेले आहेत, आणि त्या पॅरालेलोग्रामचे तुम्हाला व्हेक्टर एरिया विचारलेला आहे. तर व्हेक्टर एरिया काढण्याआधी काय करायचं, तर लक्ष द्या, कन्सेप्ट सांगत आहोत. के एल एम एन दिलेला आहे, व्हर्टायसेस दिलेले जर असतील तर सर्वात आधी त्यांचं पोझिशन व्हेक्टर लिहायचं. क्लिअर, काय लिहायचं, पोझिशन व्हेक्टर. सो लेट के बार एल बार एम बार एन बार बी द पोझिशन व्हेक्टर्स ऑफ व्हर्टायसेस ऑफ व्हर्टायसेस के एल एम एन रिस्पेक्टिवली, के एल एम एन रिस्पेक्टिवली. सो देअर फोर तुम्हाला आधी के बार फाइंड करावं लागेल. के बार ची व्हॅल्यू काय दिलेलं आहे 1, 2, 3, म्हणजे के ची व्हॅल्यू व्हर्टायसेस कोऑर्डिनेट काय दिलेलं आहे 1, 2, 3. तर के बार इक्वल टू काय होणार, 1i मीन्स i प्लस 2j प्लस 3k होणार. त्यानंतर केच्या नंतर एल बार, तर एल बार इक्वल टू काय होणार, एल बारचं कोऑर्डिनेट आहेत 1, 3, 6 मीन्स i प्लस 3j प्लस 6k. त्यानंतर काय आहे एम बार, एम बारचं व्हर्टायसेस दिलेलं आहे 3, 8, 6, तर एम बारचं कोऑर्डिनेट काय होणार 3i प्लस 8j प्लस 6k. अँड एन बार इक्वल टू दिला आहे तुम्हाला एनचं कोऑर्डिनेट 3, 7, 3, तर एन बारचं कोऑर्डिनेट काय होणार 3i प्लस 7j प्लस 3k. तर अशा टाईपने तुम्हाला के बार एल बार एम बार एन बार मिळेल. प्रायमरी प्रोसेस एवढी तर करूनच घ्यायची. आता बरोबर लक्ष द्या, तुम्हाला व्हेक्टर एरिया फाइंड करायचं तर कसं करायचं आहे मला सांगा. तुम्हाला क्वेश्चनमध्ये म्हटलेलं आहे की या टाईपचं एक पॅरालेलोग्राम आहे असं इमॅजिन करा. त्याची व्हॅल्यू आहे के एल एम एन, हे याचं व्हर्टायसेस बरोबर.
आता जर ह्या पॅरलोग्रामचा एरिया काढायचा असेल तर एरियाचा फॉर्म्युला होतो मॉड ऑफ दोन ऍडजसंट साईडचं व्हेक्टरचा क्रॉस प्रॉडक्ट, बरोबर आहे. आता याच्या ऍडजसंट साईड कोणत्या होणार, एक होईल के एल आणि एक कोण होणार के एन. म्हणजे तुम्हाला के एल बार आणि के एन बार ह्या दोघांची गरज आहे, बरोबर. मग ह्या दोघांचा क्रॉस प्रॉडक्ट काढून त्यांचा मॅग्निट्यूड काढायचा, क्रॉस प्रॉडक्ट काढून मॅग्निट्यूड जर काढले तर तुम्हाला एरिया मिळेल. असं करण्यासाठी आधी के एल बार आणि के एन बार काढण्याची गरज आहे. म्हणून सो देअरफोर मी आधी काय काढणार, के एल बार. बरं, के एल बार जर काढतो म्हटलं तर के एल बार म्हणजेच काय होणार, एल बार मायनस के बार. असंच होतं, एल बार मायनस के बार. बरं, एल बार मायनस के बार जर होत असेल तर मला सांगा, एल बार जी व्हॅल्यू क्वेश्चन मध्ये दिलेली आहे, आय प्लस थ्री जे प्लस सिक्स के मायनस के बार ची व्हॅल्यू सुद्धा दिलेली आहे, आय प्लस टू जे आणि प्लस थ्री के, बरोबर. हे एल बार ची व्हॅल्यू मायनस ही के बार ची व्हॅल्यू, सो इक्वल टू के एल बार इक्वल टू काय होणार, आय मायनस आय झिरो आहे, काय मिळणार, झिरो आहे. थ्री जे मायनस टू जे, मायनस प्लस तर मायनस, थ्री जे मायनस टू जे प्लस वन जे मीन्स जे, आणि सिक्स के मायनस थ्री के प्लस थ्री के. समजलं काय, आय मायनस आय झिरो आय, थ्री जे मायनस टू जे जे, मायनस प्लस मायनस झालं, मायनस प्लस मायनस, सिक्स के मायनस थ्री के थ्री के, हा झालं के एल बार. त्यानंतर तुम्ही काय फाईन करणार, के एन बार. इथे काय फाईन करणार, के एन बार. बरं, के एन बारचं फाईन करायचं असेल तर के एन बार म्हणजे होणार एन बार मायनस के बार, बरोबर. एन के एन बार मायनस के बार. बरं, एन बारची व्हॅल्यू काय आहे, थ्री आय प्लस सेवन जे प्लस थ्री के, थ्री आय प्लस सेवन जे प्लस थ्री के मायनस के बारची व्हॅल्यू काय आहे, के बारची व्हॅल्यू आहे आय प्लस टू जे प्लस थ्री के, आय प्लस टू जे प्लस थ्री के. सांगा, समजलं, बरं समजलं. सो देअरफोर के एन बार इक्वल टू काय होणार, थ्री आय मायनस आय टू आय, सेवन जे मायनस टू जे प्लस फाईव्ह जे, थ्री के मायनस थ्री के प्लस झिरो के. समजलं का, मायनसने ब्रॅकेटला मल्टिप्लाय करणार, सर्व मायनस होणार, थ्री आय मायनस आय टू आय, सेवन जे मायनस टू जे फाईव्ह जे, थ्री के मायनस थ्री के झिरो के. एवढं मिळाल्याच्या नंतर याचं क्रॉस प्रॉडक्ट फाईन करावं लागतो. काय फाईन करावं लागणार, क्रॉस प्रॉडक्ट. चला मी इकडे फाईन करतो क्रॉस प्रॉडक्ट कसं काढणार, लक्ष द्या. सो देअरफोर आधी काढावं लागेल तुम्हाला के एल बार आणि के एन बारचं क्रॉस प्रॉडक्ट. सो के एल बार क्रॉस के एन बार काढावं लागेल. के एल बार क्रॉस के एन बार जर काढलं तर क्रॉस प्रॉडक्ट काढण्याची प्रोसेस कशी असते, डिटर्मिनंट ऑफ, सॉरी लक्ष द्या बरोबर इकडे, डिटर्मिनंट ऑफ आय जे के मिळणार. आय जे के मध्ये आधी कोण आहे, के एल बार आहे ना, तर के एल बारचं कोएफिशिएंट झिरो वन थ्री, तर इथे काय मिळणार तुम्हाला, झिरो वन थ्री. आणि दुसरं कोण आहे, के एन बार, त्याचं कोएफिशिएंट बघाल तर टू फाईव्ह झिरो, इथे लिहावं लागेल मला टू फाईव्ह झिरो. सो देअरफोर के एल बार इक्वल क्रॉस के एन बार इक्वल टू फर्स्ट एलिमेंट आय ॲज इट इज, खालील साईडचे एलिमेंट सोडून द्या, वन इंटू झिरो झिरो मायनस फाईव्ह इंटू थ्री फिफ्टीन मायनस जे इंटू, खालील साईडचे एलिमेंट सोडून द्या, झिरो इंटू झिरो झिरो मायनस टू इंटू थ्री सिक्स प्लस थर्ड एलिमेंट के, खालील साईडचे एलिमेंट सोडून द्या, झिरो इंटू फाईव्ह झिरो मायनस टू इंटू वन टू. सिम्पल सोडव, झिरो इंटू फाईव्ह झिरो मायनस टू इंटू वन टू. सो देअरफोर के एल बार क्रॉस के एन बार इक्वल टू झिरो मायनस फिफ्टीन मायनस फिफ्टी नाईन, झिरो मायनस सिक्स मायनस सिक्स मायनस मायनस प्लस सिक्स जे, झिरो मायनस टू मायनस टू मायनस प्लस
मायनस टू के, है ना। तर हा काय झालं, के एल बार क्रॉस के एन बार। सो के एल बार क्रॉस के एन बार जर निघालं, तुम्हाला याचा मॉड काढणे आवश्यक आहे, जसं याच्या आधी काढलं होतं। तर के एल बार क्रॉस के एन बार इक्वल टू का बरं मॉड, कारण की तुम्हाला क्वेश्चन मध्ये एरिया ऑफ पॅरालेलोग्राम विचारलेला आहे। म्हणून के एल बार क्रॉस के एन बार जर काढलं तर अंडर रूट ऑफ आय चा कोएफिशियंट मायनस 15 चा स्क्वेअर प्लस जे चा कोएफिशियंट 6 चा स्क्वेअर प्लस के चा कोएफिशियंट मायनस 2 चा स्क्वेअर, बरोबर। सो इक्वल टू अंडर रूट ऑफ मायनस 15 चा स्क्वेअर 225 होणार, अरे 15 चा स्क्वेअर काय होतो 225, प्लस 6 चा स्क्वेअर 36 आणि प्लस 2 चा स्क्वेअर 4, मायनस 2 चा स्क्वेअर 4। सो दे आर 4 मॉड ऑफ के एल बार क्रॉस के एन बार इक्वल टू काय होणार, बघा ऍडिशन करा, 6 प्लस 4 10, 10 प्लस 5 15, सो अंडर रूट ऑफ 15 चा 5 येणार कॅरी 1, 1 प्लस 3 4, 4 प्लस 2 6 आणि इथे कोण आहे 2, तुम्हाला काय मिळेल मॉड, मॉड ऑफ के एल बार क्रॉस के एन बार मिळणार अंडर रूट ऑफ 265। सो नाव क्वेश्चन मध्ये विचारलेलं आहे एरिया ऑफ पॅरलेलोग्राम, सो नाव एरिया ऑफ पॅरालेलोग्राम, एरिया ऑफ पॅरालेलोग्राम इक्वल टू काय फॉर्म्युला होणार, मॉड ऑफ के एल बार क्रॉस के एन बार, मॉड ऑफ के एल बार क्रॉस के एन बार। सो देअरफोर एरिया ऑफ पॅरालेलोग्राम, एरिया ऑफ पॅरालेलोग्राम इक्वल टू मॉड ऑफ के एल बार क्रॉस के एन बार काय आला आहे रे, अंडर रूट ऑफ 265 स्क्वेअर युनिट, काय आन्सर येणार अंडर रूट ऑफ 265 स्क्वेअर युनिट, समजलं। तर अशा टाईपने तुम्हाला फाईंड करायचं होतं एरिया ऑफ पॅरालेलोग्राम, काय फाईंड करायचं होतं एरिया ऑफ पॅरालेलोग्राम, अरे समजलं, ओके चला लिहून घ्या बरं, बर चला लिहा रे नेक्स्ट क्वेश्चन। बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, बघा फाइंड द एरिया ऑफ अ पॅरालेलोग्राम हुज डायगोनल्स आर डिटरमाइंड बाय द वेक्टर्स ए बार इक्वल टू 3i मायनस जे मायनस 2k एंड बी बार इक्वल टू मायनस आय प्लस 3j मायनस 3k। आता यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, एरिया ऑफ पॅरालेलोग्राम म्हटल्याबरोबर काय म्हटलं आहे, एरिया ऑफ पॅरालेलोग्राम म्हटल्याबरोबर तुम्हाला डायरेक्ट फॉर्म्युला आठवला असेल मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार, पण लक्षात ठेवा तो फॉर्म्युला ऍडजेसंट साईड्सचा असल्यानंतर ह्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला डायगोनल्स दिलेला आहे, काय दिलेलं आहे डायगोनल्स, मग डायगोनल्स दिले जर असतील तर एरिया पॅरालेलोग्रामचा फॉर्म्युला काय होतो, तर व्हेरी सिम्पल फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला तोच आहे, फक्त त्याचा समोर हाफ लावायचा, हा डायगोनल्ससाठी फॉर्म्युला आहे, आणि जिथे हाफ लागत नाही तो ऍडजेसंट साईड्ससाठी फॉर्म्युला आहे, एक बरोबर लक्ष द्यायचं, लक्षात ठेवायचं आणि क्वेश्चन पूर्ण रीड करूनच सॉल्व करायचं। चला तर इथे डायगोनल्स दिल्या कारणामुळे आपला डायगोनल्सचा फॉर्म्युला लावावा लागेल, समजलं। हां तर आता यासाठी डायगोनल्सचा फॉर्म्युला जरी का लावायचं असेल तर डायगोनल्सचा फॉर्म्युला होतो हाफ मॉड ऑफ, जसं दोन वेक्टर ए बार बी बार दिलं असल्यामुळे हाफ इंटू मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार, काय होणार हाफ इंटू मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार। जर हा ओनली ऍडजेसंट साईड साठी म्हणजे एरिया ऑफ पॅरालेलोग्राम आणि ऍडजेसंट साईड दिले असता तर आपण सिम्पली लिहिलं असतं मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार, आता इथे डायगोनल साठी म्हटलंय म्हणून हाफ लावणे आवश्यक आहे। चला प्रोसेस सेमच आहे, म्हणून क्वेश्चन मध्ये दिल्याप्रमाणे आपण ए बारची व्हॅल्यू लिहिणार 3i मायनस जे मायनस 2k बी बार इक्वल टू मायनस आय प्लस 3j मायनस 3k, बरोबर। सो देअरफोर आधी आपल्याला काय काढावं लागणार रे ए बार क्रॉस बी बार, आता तुम्हाला पाठच झालं असेल कसं काढायचं, व्हेरी सिम्पल ए आय
जे के ए बारचं कोएफिशियंट 3 - 1 - 2, बी बारचं कोएफिशियंट 1 - 3 - 3, याला सॉल्व करावं लागेल. याला कसं सॉल्व केल्या जाणार, फर्स्ट एलिमेंट आय ॲज इट इज, खालील साईडचे एलिमेंट सोडून द्या, -1 - -3, 3 - 3 - -2 - 6, मायनस जे ॲडजेसंट रो आणि कॉलमचं एलिमेंट सोडलं तर 3 - -3 - 9, -1 - -2 - 2, अरे बरोबर. देन प्लस थर्ड एलिमेंट के, खालील साईडचे एलिमेंट सोडून द्यायचं, 3 - 3 - 9, -1 - -1 - 1 होणार. सो ए बार क्रॉस बी बार इक्वल टू तुम्हाला काय मिळेल, मायनस मायनस प्लस 3 + 6 - 9i, -9 - 2 - 11, मायनस मायनस प्लस 11j, आणि 9 - 1 - 8, तर प्लस 8k. अशा टाईपने तुम्हाला काय मिळेल, ए बार क्रॉस बी बार मिळेल. ए बार क्रॉस बी बार मिळवल्याच्या नंतर याचं मॅग्निट्यूड काढावं लागतो, तर मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार काढणार. मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार काय होणार, तर अंडर रूट ऑफ 9 चा स्क्वेअर प्लस 11 चा स्क्वेअर प्लस 8 चा स्क्वेअर, बरोबर. सो इक्वल टू अंडर रूट ऑफ, सांगा बघू, 9 चा स्क्वेअर 81, 11 चा स्क्वेअर 121, 8 चा स्क्वेअर 64. सो इक्वल टू 81 + 121 + 64 काय होणार, तर 6 + 5 - 4 + 1 - 5 - 5 + 1 - 6, 6 + 2 - 8 - 8 + 8 - 16, कॅरी 1, 1 + 1 - 2, तर काय होणार, 266, काय होणार, 266. चल, सो नाउ क्वेश्चन मध्ये काय विचारलेलं आहे, एरिया ऑफ अ पॅरलोग्राम, एरिया ऑफ पॅरालेलोग्राम. बट मला सांगा, हा एरिया पॅरालेलोग्राम कोणासाठी आहे, म्हणजे केव्हा लावलेला आहे, विथ डायगोनलसाठी. डायगोनलसाठी असल्या कारणामुळे याचा फॉर्म्युला काय होतो लक्षात ठेवा, हाफ इंटू मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार. हा केव्हा लावायचं, जेव्हा डायगोनल्स दिलं असतील तेव्हा. हाफ आलं नसतं किंवा जेव्हा ऍडजेसंट साइड्स दिले असते तेव्हा. क्लिअर, व्हेरी गुड. सो देअरफोर एरिया ऑफ पॅरालेलोग्राम इक्वल टू हाफ इंटू मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बारची व्हॅल्यू काय आहे, ती आहे अंडर रूट ऑफ 266. काय आहे, अंडर रूट ऑफ 266 स्क्वेअर युनिट. असंच लिहायचं, अंडर रूटची व्हॅल्यू काढायची नाही. अंडर रूटची व्हॅल्यू काढलं नाही तरी चालते, आणि काढायचीच नाही, एवढंच लिहायचं. सो हाफ अंडर रूट ऑफ 266. समजलं तर अशा टाईपने काय होता तुमचा क्वेश्चन होता. बघा, डायगोनल्स आणि आपण ऍडजेसंट साइड दोन्ही क्वेश्चन घेतलं. क्लिअर, चला लिहून घ्या. बरं, चला लिहा रे नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, फाइंड द एरिया ऑफ अ ट्रायंगल विथ व्हर्टायसेस कॅपिटल ए 120, कॅपिटल बी 102 अँड कॅपिटल सी, अच्छा सॉरी हा सी कुठे लिहायला, कॅपिटल सी, कॅपिटल सी इक्वल टू 031. सी इक्वल टू काय आहे, 031, बरोबर. अच्छा, तर असो ते क्वेश्चन दिलेलं आहे तुम्हाला, आणि एरिया ऑफ ट्रायंगल फाइंड करायचं आहे. व्हेरी सिंपल क्वेश्चन. एरिया ऑफ ट्रायंगल फाइंड करायचं असेल, पण मी आताच याआधीचे एक दोन क्वेश्चन आधीच सांगितलं की ए बी सी असं व्हर्टायसेस दिलं असतील तर आधी त्यांचं काय लिहायचं, पोझिशन व्हेक्टर. म्हणून लेट ए बार बी बार अँड सी बार बी द पोझिशन व्हेक्टर ऑफ व्हर्टायसेस ए बी अँड सी रिस्पेक्टिवली. व्हर्टायसेस ए बी अँड सी रिस्पेक्टिवली. सो देअरफोर ए बार इक्वल टू सांगा काय होणार, 102 एच कोऑर्डिनेट आहे, तर 1 मीन्स आय प्लस 2j
प्लस 0k, b बार इक्वल टू काय होणार 102 मीन्स i प्लस 0j प्लस 2k, and c बार इक्वल टू 031 मीन्स 0i प्लस 3j प्लस 1k मीन्स k, बरोबर. चला ए बार बी बार सी बार मिळालं, तुम्हाला एरिया ऑफ ट्रायंगल जर फाइंड करायचं जर आहे, एरिया ऑफ ट्रायंगल फाइंड करायचं आहे म्हणजे याचा तुम्हाला एरिया ऑफ ट्रायंगलचा फॉर्म्युला माहित पाहिजे. एरिया ऑफ ट्रायंगलचा फॉर्म्युला होतो हाफ इंटू मॉड ऑफ ए बी बार क्रॉस ए सी बार. काय होतो? ए बी बार क्रॉस ए सी बार. त्यासाठी आधी तुम्हाला ए बी बार आणि ए सी बार काढावं लागेल. ए बी बार आणि ए सी बार काढायचं असेल तर मी आधी ए बी बार काढतो. ए बी बार काढतो म्हटलं तर ए बी बार म्हणजे होणार बी बार मायनस ए बार. बी बारची व्हॅल्यू काय आहे? आय प्लस 0j प्लस 2k मायनस ए बारची व्हॅल्यू काय आहे? आय प्लस 2j प्लस 0k, बरोबर. सो देअरफोर ए बी बार इक्वल टू आय मायनस आय 0 आहे ना, अरे हो ना, प्लस 0j मायनस प्लस मायनस मायनस 0j मायनस 2j मायनस 2j होणार, आणि 2k मायनस 0k प्लस 2k होणार, बरोबर. हा काय झालं? ए बी बार. त्यानंतर आपण काय फाईंड करणार? ए सी बार. ए सी बार म्हणजे सी बार मायनस ए बार. सी बार मायनस ए बार. सो सी बारची व्हॅल्यू काय दिलेली आहे रे? 0i प्लस 3j प्लस k मायनस ए बारची व्हॅल्यू काय दिलेली आहे रे? i प्लस 2j आणि प्लस 0k, बरोबर आहे. सो देअरफोर ए सी बार इक्वल टू 0i मायनस i मायनस i होणार, 3j मायनस प्लस मायनस 2j, 3j मायनस 2j प्लस 1j होणार, आणि k मायनस 0k प्लस k होणार. 0 मायनस i मायनस i, 3j मायनस 2j प्लस j म्हणजे k मायनस 0k k. ए बी बार आणि ए सी बार मिळालं. ए बी बार आणि ए सी बार मिळाल्याच्या नंतर आधी यांचं क्रॉस प्रॉडक्ट करावं लागेल, म्हणून यांचं क्रॉस प्रॉडक्ट काढायचं. कसं काढणार क्रॉस प्रॉडक्ट? सो देअरफोर ए बी बार क्रॉस ए सी बार इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ आय जे के मिळणार. ए बी बारचं कोएफिशियंट 0 मायनस 2 2, तर इथे येणार 0 मायनस 2 2, अँड ए सी बारचं कोएफिशियंट मायनस 1 1 1, तर इथे येणार मायनस 1 1 1, बरोबर. सो इक्वल टू ह्या डिटर्मिनंटला सॉल्व करा. फर्स्ट एलिमेंट आय ॲज इट इज, याच्या खाली आणि साईडचे एलिमेंट सोडून दिलं तर मायनस 2 इंटू 1 मायनस 2 मायनस 1 इंटू 2 2, बरोबर. देन साईन मायनस जे, खाली आणि साईडचे एलिमेंट सोडून द्या. 0 इंटू 1 0 मायनस मायनस 1 इंटू 2 मायनस 2, अरे बरोबर. देन प्लस के, के खाली आणि साईडचे एलिमेंट सोडून द्या. 0 इंटू 1 0 मायनस मायनस 0 इंटू 1 मायनस 0 इंटू 1 0 मायनस मायनस 1 इंटू मायनस 2 2, अरे समजलं की नाही समजलं? सो देर आर 4, तुम्हाला इकडे लिहित आहे लक्ष द्या. तर देअरफोर ए बी बार क्रॉस ए सी बार, ए बी बार क्रॉस ए सी बार काय मिळणार? मायनस 2 मायनस 2 मायनस 4 आय मायनस मायनस प्लस. सो 0 प्लस 2 मायनस 2 जे, 0 प्लस 2 मायनस 2 जे, 0 मायनस 2 मायनस 2, 0 मायनस 2 काय होणार? मायनस 2 मायनस प्लस मायनस मायनस 2k, तुम्हाला मिळणार ए बी बार क्रॉस ए सी बार. बट एरिया ऑफ ट्रायंगल काढायचं असेल तर याचं मॅग्निट्यूड काढणे आवश्यक आहे, म्हणून याचा आपण काय काढणार? मॅग्निट्यूड.
सो मॉड ऑफ ए बी बार क्रॉस ए सी बार. मॅग्नेट कसं काढणार? अंडर रूट ऑफ आयचं कोएफिशियंट मायनस फोरचं स्क्वेअर प्लस जेचं कोएफिशियंट मायनस टूचं स्क्वेअर प्लस केचं कोएफिशियंट मायनस टूचं स्क्वेअर. बरोबर रे? बरोबर. सो अंडर रूट ऑफ मायनस फोरचं स्क्वेअर 16 प्लस मायनस टूचं स्क्वेअर 4 प्लस मायनस टूचं स्क्वेअर 4. तर तुम्हाला इथे काय मिळेल? अंडर रूट ऑफ 16 प्लस 4 20, 20 प्लस 4 24. मिळेल काय? काय मिळणार? 24. बरं, मला सांगा ह्या 24 ला कसं लिहिता येईल? सो अंडर रूट ऑफ याला 4 इंटू 6 असं लिहिता येईल काय? लिहिता येईल. सो मॉड ऑफ ए बी बार क्रॉस ए सी बार इक्वल टू अंडर रूट ऑफ 4 इंटू 6. तर 4 स्क्वेअर रूट काय होणार? 2 अंडर रूट 6. काय होणार? 2 अंडर रूट 6. सो नाव तुम्हाला काय विचारलं आहे? एरिया ऑफ ट्रायंगल. सो नाव एरिया ऑफ ट्रायंगल इक्वल टू काय फॉर्म्युला होतोय? हाफ इंटू मॉड ऑफ ए बी बार क्रॉस ए सी बार. प्रॉपर्टी मध्ये लिहिलेला फॉर्म्युला आहे. सो देअर फोर एरिया बर इक्वल टू इक्वलला फाइंड करून घेऊ आधी. 1/2 इंटू मॉड ऑफ ए बी बार क्रॉस ए सी बार तुम्हाला काय मिळालं? तो मिळालं 2 अंडर रूट 6. 2 अँड 2 कॅन्सल. सो देअर फोर एरिया ऑफ ट्रायंगल इक्वल टू 2 कॅन्सल तर काय उरणार? अंडर रूट 6 स्क्वेअर युनिट. काय होणार? अंडर रूट 6 स्क्वेअर युनिट. तर अशा टाईपने तुम्हाला काय फाईन करायचं होतं? एरिया ऑफ ट्रायंगल फाईन करायचं होतं. काय फाईन करायचं होतं रे? एरिया ऑफ ट्रायंगल. समजलं? अरे समजलं. तर अशा टाईपचं तुम्हाला क्वेश्चन होतं. क्लिअर? हां, चला हा लिहून घ्या. बरं, एक काम करूया, आता या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. याच्या नंतरचे जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. क्लिअर? तिथपर्यंत टेक केअर अँड बाय.